Dear students, I am Dr. Rajiv Sapre. This is the first lecture about the chapter complex number. In this particular chapter, I am going to introduce you about the new set of numbers called complex numbers. 10वी पर्यंत तुम्ही जे काही नंबर सिस्टीम्स शिकलात त्याच्यामध्ये आपणाला काय काय शिकलो जरा आपण रिवाइज करू. 10वी पर्यंत ॲक्च्युली. सो यू स्टार्टेड तुमचं जे नंबर सिस्टीमचं नॉलेज आहे इट स्टार्टेड विथ सेट ऑफ नॅचरल नंबर्स, राईट. नॅचरल नंबर्स म्हणजेच काय झालं, दीज आर द नंबर्स 1, 2, 3, 4 अँड सो ऑन. काउंटिंग नंबर्स त्यांना म्हणतात. काय म्हणतात त्यांना? काउंटिंग नंबर्स. वी कॅन काउंट बाय युझिंग दिस सेट ऑफ नंबर्स. सपोज आय आस्क यू हाऊ मेनी notebooks you have. So you will count and you will say that there are 12 notebooks. So that is counting. Counting numbers त्यांना म्हणतात. Now you add 0 to this. That means natural numberचा set union 0. And this is called as a set of whole numbers. So what is set of whole numbers? It is 0, 1, 2, 3, 4 and so on. This is the set of whole numbers. Now you added negative natural numbers to this set. That means what? Then you got the set of integers z. So what is set of integers z? It is something like this, minus say 4, minus 3, म्हणजे minus infinity पासून आलो आपण, minus 2, minus 1, then 0, then 1, 2, 3, 4 and so on. Correct? So this is actually what? Whole set, the whole number set, and then negative natural numbers. So that got you z. So in other way of writing, z is 0, then what? Plus or minus 1, plus or minus 2, plus or minus 3 and so on. This is the set of integers. Now then the number systems were enlarged, extended to form the rational number set. What is rational number set? It is the set of the numbers of the form p upon q, where p and q are integers. P and q belong to z, and what? Q is not equal to 0. So if you take numbers like this, 3 by 2, minus 7 by 5, 9 by 3, that means it is actually 3, but one can write it as 9 by 3. See, 3 is integer, 2 is integer, 2 is non-zero. So p upon q, pq integers, q non-zero. So this fits in that definition. 3 and 2 both are integers and 2 is non-zero. Minus 7 by 5, right? 7 is integer, minus 7 is also integer, 5 is integer. So this is again a rational number. 9 by 3 is rational number, 5 is rational number, because 5 is actually 5 upon 1. डिनॉमिनेटरला 1 आपण लिहत नसतो, बट इट इज देअर, आणि 1 हा इंटीजर आहे, त्यामुळे हा पण एक रॅशनल नंबर आहे. कुठलाही इंटीजर हा रॅशनल नंबर असतोच. हा एक सेट तुमचा तयार झाला. म्हणजे आत्तापर्यंत काय झालं बघा, रिलेशन्स यातलं नॅचरल नंबर सेट वॉज द स्मॉलेस्ट सेट ऑफ नॅचरल नंबर्स. देन इट इज सबसेट फॉर प्रॉपर सबसेट ऑफ द सेट ऑफ होल नंबर्स. इट इज प्रॉपर सबसेट ऑफ झेड, आणि झेड इज द प्रॉपर सबसेट ऑफ रॅशनल नंबर सेट क्यू. प्रॉपर सबसेटची ही खूण आहे. सबसेट हा 2 प्रकारे आपण दाखवतो. एक असा दाखवतो, म्हणजे हे असं दाखवतो आपण, ए इज सबसेट ऑफ बी, ऑर यू कॅन राईट इट ॲज ए इज सबसेट ऑर इक्वल टू बी. ज्यावेळी ए आणि बी इक्वल पण असतील, 2 ज्यावेळी सेट्स इक्वल असतात त्यावेळी ते एकमेकांचे सबसेट असतातच. कुठलाही सेट हा स्वतःचा सबसेट असतोच, कारण सबसेट असण्यासाठी तुम्हाला काय लागतं, ए मधलं प्रत्येक एलिमेंट बी मध्ये आहे. मग ए आणि बी जर समान सेट असतील तर तो ए मधलं प्रत्येक एलिमेंट बी मधलं आहे, बी मधलं पण प्रत्येक एलिमेंट ए मध्ये असणार. त्यामुळे ज्यावेळी 2 सेट सेम असतात, इक्वल सेट्स असतात, त्यावेळी काय असतं, ए इज सबसेट ऑफ बी अँड ऑल्सो बी इज सबसेट ऑफ ए. लाईक दॅट इट हॅपन्स. मुद्दा काय आहे की इथे नॅचरल नंबर सेट इज अ सबसेट ऑफ होल नंबर सेट. इट इज सबसेट ऑफ सेट ऑफ इंटीजर्स. इट इज सबसेट ऑफ सेट ऑफ रॅशनल नंबर्स. परंतु मग नंबर्स एवढेच आहेत का? रॅशनल नंबर्सपर्यंतच काम चालतं का आपलं? तर तुम्ही असं पायथागोरस थिअरम जो शिकला त्याच्यामध्ये तुम्हाला माहिती आहे की जर आपण एक डायग्रॅम काढली, काटकोन त्रिकोण, की ज्याच्यामध्ये दोन्ही साईड्स 1, 1 आहेत, काटकोन करणाऱ्या ज्या भुजा आहेत त्यांची लेंथ समजा 1 युनिट असेल प्रत्येकाची, तर इथे हायपोटेनस किती येणार बघा, √2 येणार. का सांगा √2 येणार? तर √2 स्क्वेअर बरोबर ना, इज इक्वल टू 1 स्क्वेअर प्लस 1 स्क्वेअर.
म्हणजेच काय झालं की दिस इज हायपोटेनस. नाव √2 हा जो नंबर आहे तो रॅशनल नंबर आहे का? विचार करण्यासारखी गोष्ट आहे. तो रिअल नंबर आहेच ना, पण तो रॅशनल नंबर आहे का बघा. तर त्याच्यासाठी मला काय करावं लागेल, जर तो रॅशनल नंबर असेल तर काय होईल, तर तो मला P/Q या स्वरूपात लिहिता येईल. आणि कुठलाही नंबर ज्यावेळी तुम्ही P/Q स्वरूपात लिहिता त्यावेळी त्यातले कॉमन फॅक्टर्स मी काढून टाकू शकतो. म्हणजे काय मला म्हणायचं आहे बघा, समजा तुम्ही 14/32 असा नंबर लिहिलात P/Q. P इज इंटीजर, 14 हा इंटीजर आहे, 32 हा इंटीजर आहे. पण ह्यातला कॉमन फॅक्टर काय बघा, 2 × 7 आणि इथे 2 × 16 कॉमन फॅक्टर मी काढून टाकला. म्हणजे 7 × 16 7/16. मग 7 आणि 16चा मसावी किती आहे, 1 आहे. GCD इज 1. GCD म्हणजेच काय, मसावी, ग्रेटेस्ट कॉमन डिव्हिजन. म्हणजे कुठलाही फ्रॅक्शन असं तुम्हाला दिलं, P/Q स्वरूपातला नंबर दिला तर तो मला सिम्पलेस्ट फॉर्ममध्ये लिहिता येतो. सिम्पलेस्ट फॉर्म म्हणजे काय, न्यूमरेटर आणि डिनॉमिनेटरला जे इंटीजर्स आहेत त्यांचा GCD 1 आहे. लक्षात घ्या. मग जर √2 हा रॅशनल नंबर असेल, म्हणजे वी आर गोइंग टू चेक वेदर, सो इज, आवर क्वेश्चन इज दिस, इज √2 अ रॅशनल नंबर, इज √2 अ रॅशनल नंबर, हा आपला प्रश्न आहे. मग काय करायचं, सपोज इट इज, सपोज कॉन्ट्ररी मेथडने आपण जाऊया. सपोज √2 इज रॅशनल नंबर. सपोज √2 is rational number. Now if it is rational number, then what? Then it can be expressed as, then it can be expressed as P/Q, where P and Q are integers, that means they belong to Z, and Q is not equal to 0. असं मला ते लिहिता येतं. मग आता जर मी, आणि कसं आहे बघा, GCD ऑफ P and Q is 1. मग अशी मी सांगितलं ना, कुठलाही तुम्ही P/Q स्वरूपात लिहिलात की त्याच्यामधला कॉमन फॅक्टर मला काढून टाकता येतो आणि त्याची व्हॅल्यू न बदलता, बघा ना 14/32 म्हणजेच 7/16 आहे. व्हॅल्यू बदलली नाही आहे, परंतु 14/32 जेव्हा तुम्ही लिहिता त्यावेळी 14 आणि 32चा GCD किती आहे, 2 आहे. देर इज अ कॉमन फॅक्टर. रिमूव्ह करा कॉमन फॅक्टर, म्हणजे हा जो काय रॅशनल नंबर तुम्हाला मिळाला तो आणि हा सेम आहे. परंतु आता काय झालं, यांचा GCD 1 झाला, न्यूमरेटरचा आणि डिनॉमिनेटरचा. तसं आपण म्हणतो आहोत की आपण काय केलं, √2 हा रॅशनल नंबर आहे का हे मला चेक करायचं. तर मी आपण ॲश्युम केलं की सपोज √2 इज रॅशनल नंबर आहे असं मानूया आपण. जर तो रॅशनल नंबर असेल तर तो मला P/Q या स्वरूपात लिहिता येईल, वेअर Q इज नॉन झिरो आणि GCD ऑफ P and Q इज 1. मग आता काय करता येईल बघा, जर तुमचं P/Q हे √2 असेल, ओके, तर मग त्याचा अर्थ काय होतो बघा, P² Q², स्क्वेअरिंग बोथ साईड्स. मी P/Qचा स्क्वेअर केला, √2चा स्क्वेअर केला, ते 2 येणार. म्हणजेच काय झालं बघा, P² हे झालं 2Q². क्रॉस मल्टिप्लिकेशन केलं. मग आता 2Q² हा ही समसंख्या आहे. Q² काही असू दे, सम असू दे, विषम असू दे, पण त्याला 2 ने मल्टिप्लाय केल्यावर P² ही समसंख्या झाली. सो धिस इम्प्लाइज, काय इम्प्लाइज करतं ते, P² इज इव्हन इंटीजर. P² इज इव्हन इंटीजर. आणि जर P² इव्हन असेल तर मग P पण इव्हन इंटीजर आहे. दॅट इम्प्लाइज P इज ऑल्सो इव्हन इंटीजर. बघा तुमच्या लक्षात येतंय का, जर एखादा स्क्वेअर, म्हणजे समजा आता 64 घ्या, 64 ही समसंख्या आहे, तो स्क्वेअर आहे ना. 64 हा कशाचा स्क्वेअर आहे, 8चा. मग ती जर इव्हन असेल P² तर P पण इव्हन आहे. 8 हे इव्हन नंबर आहे. म्हणजे काय झालं, P इज ऑल्सो इव्हन इंटीजर. आणि एखादा इंटीजर ज्यावेळी इव्हन असतो, आय विल इरेज दिस पार्ट, ओके, आय विल इरेज ऑल दिस प्रिव्हियस पार्ट, अप टू धिस आय विल इरेज. बघा, म्हणजे आता काय झालं बघा, एखादा इंटीजर ज्यावेळी इव्हन असेल त्यावेळी आपल्याला काय माहिती आहे बघा, त्याच्या बाबतीत यू कॅन डिवाइड इट बाय 2. इव्हन इंटीजर मी नेहमी 2चा मल्टिपल म्हणून लिहू शकतो. मग P इज ऑल्सो इव्हन इंटीजर वेन यू से
right? So p can be expressed as 2 into k for some integer k, for some integer k, बरोबर ना? सो जर p हा 2k असेल तर आपण इथे काय लिहिलंय बघा, p स्क्वेअर इज 2q स्क्वेअर, म्हणजेच काय होईल बघा, p स्क्वेअर इज इक्वल, ह्याला आपण 1 म्हणूया. ओके, सो p स्क्वेअर्ड इज इक्वल टू 2q स्क्वेअर्ड बिकम्स काय होईल बघा, यू कॅन राईट इन प्लेस ऑफ p आय कॅन टेक दिस 2k. मग p स्क्वेअर म्हणजे काय होणार, p जर 2k असेल तर p स्क्वेअर म्हणजेच काय होणार, 4k स्क्वेअर्ड दॅट इज इक्वल टू 2q स्क्वेअर्ड. मग 2q स्क्वेअर्ड हे जर 4k स्क्वेअर्ड असेल तर दॅट मीन्स व्हॉट, q स्क्वेअर इज इक्वल टू 2k स्क्वेअर्ड. आय कॅन डिवाइड बाय व्हॉट, 2 ने मी डिवाइड केलं की इथं 2q स्क्वेअर होतं ते q स्क्वेअर झालं, 4k स्क्वेअर बिकेम 2k स्क्वेअर. पण 2k स्क्वेअर असल्यामुळे इथे 2 हा त्याचा फॅक्टर असल्यामुळे काय झालं बघा, q स्क्वेअर इज इव्हन. कारण q स्क्वेअर मी एक्सप्रेस करतोय 2 गुणिले काहीतरी इंटीजर असं, मग q स्क्वेअर इव्हन असेल तर इथे जे लॉजिक वापरलं आपण, जर p स्क्वेअर इव्हन इंटीजर असेल तर p इज ऑल्सो इव्हन इंटीजर, सो हिअर q इज ऑल्सो इव्हन इंटीजर. बरोबर ना? मग p आणि q हे दोन्ही इव्हन इंटीजर्स झाले आता, आणि जर ते इव्हन इंटीजर झाले, सो व्हॉट इज अवर कन्क्लुजन, सो p अँड q आर बोथ इव्हन इंटीजर्स, बोथ इव्हन इंटीजर्स. मग त्यांच्या जीसीडी बद्दल मला काय सांगता येईल, जर 2 समसंख्या असतील तर त्यांचा डेफिनेटली जीसीडी 2 किंवा त्याच्याहून जास्त असणार. बघा, कुठल्याही 2 समसंख्या घ्या ना तुम्ही, 16 आणि 24 घ्या, मग त्यांचा जीसीडी समसंख्या आहेत ना दोन्ही, त्यांचा जीसीडी किती आहे, 16 आणि 24चा जीसीडी 8 जुने 16 8 त्रिक 24, म्हणजे 8 हा जीसीडी आहे. त्यामुळे काय झालं, इट इज इव्हन इंटीजर्स, सो p अँड q आर बोथ इव्हन इंटीजर्स, सो देअर जीसीडी इज ग्रेटर दॅन ऑर इक्वल टू 2. आणि इथे तुम्ही म्हणताय जीसीडी ऑफ p अँड q इज 1, दॅट इज कॉन्ट्राडिक्शन. सो this is contradiction, this is contradiction to contradiction to what, GCD of P and Q is 1. लक्षात घ्या, हा जो ब्रॅकेट आहे त्याचाच अर्थ GCD, ही नोटेशन आहे GCDचं. पुढे जाऊन तुम्ही या सर्व गोष्टी शिकाल. GCDचं हे नोटेशन आहे, गोल कंसामध्ये तुम्ही समजा लिहिलं P आणि Q तर त्याचा अर्थ काय, GCD of P and Q इट इज 1. आणि तुम्हाला ते नसेल समजत तर तुम्ही असं लिहा, जीसीडी ऑफ पी अँड क्यू इज 1. ह्याला ते कॉन्ट्राडिक्शन आलं. का कॉन्ट्राडिक्शन आलं, बिकॉज अवर रॉंग असम्पशन, वी अश्युम्ड √2 इज अ रॅशनल नंबर, दॅट इज वाय ऑल दिस थिंग्स हॅपन्ड. सो अवर असम्पशन इज रॉंग, सो अवर असम्पशन इज रॉंग. मग ते जर रॉंग असम्पशन असेल तर काय अर्थ झाला त्याचा, दॅट इज √2 is not rational number. √2 is not rational number. म्हणजे काय होतंय बघा, आपण जो प्रवास केला तो प्रवास कुठे सुरू झाला, नंबर सिस्टीमचा, नॅचरल नंबर्स, 0 ॲड केला, होल नंबर्स, निगेटिव्ह नॅचरल नंबर्स ॲड केले, इंटीजर्स, मग p अपॉन q स्वरूपात, वेअर p अँड q आर इंटीजर्स अँड q इज नॉन झिरो, रॅशनल नंबर्स. परंतु ते पुरेसे नाही आहेत. यू गॉट अ नंबर √2 विच इज नॉट रॅशनल. मग जो रॅशनल नाही तो इरॅशनल नंबर. मग √2, √7, √13 हे सर्व इरॅशनल नंबर्स आहेत. ओके, म्हणजेच काय झालं, देर इज अनदर कॅटेगरी ऑफ नंबर्स कॉल्ड इरॅशनल नंबर्स. ओके, सो दिस इज व्हेरी इम्पॉर्टंट डेव्हलपमेंट इन सिस्टीम, नंबर सिस्टम्स. सो नाव यू हॅव अ सेट ऑफ irrational numbers. What are those irrational numbers? Irrational numbers are those which are not rational numbers. Irrational numbers म्हणजेच काय, not rational. What are the examples of such numbers? √2, then √3, okay, 5√3, √7, etc. Many irrational numbers can be found.
मग आता हे रॅशनल नंबर्सचा जो सेट आहे, यू नो वी रिप्रेझेंट इट बाय सिम्बॉल क्यू. आणि मग इरॅशनल नंबर्स, जो आत्ता आपण आता सेट डेव्हलप केला, इरॅशनल नंबर्स. ओके, आपण एक्झिस्टन्स ऑफ इरॅशनल नंबर आत्ता सिद्ध केलं. √2 इज नॉट रॅशनल, सो इट इज इरॅशनल. इफ आय डिनोट दॅट सेट बाय क्यू डॅश, देन क्यू युनियन क्यू डॅश म्हणजेच काय, सेट ऑफ ऑल रॅशनल नंबर्स अँड इरॅशनल नंबर्स टेकन टुगेदर. दिस इज द सेट ऑफ रियल नंबर्स. करेक्ट, दिस इज द सेट ऑफ रियल नंबर्स and it is denoted by R. So R is union of rational and irrational numbers. R is union of rational and irrational numbers. समजलं का तुम्हाला? बघा, महत्त्वाचा इश्यू आहे तो. आता काय झालं बघा, हे सर्व डेव्हलपमेंट झाली. म्हणजे आता जर आपण हायरार्ची बघायला गेलो तर व्हॉट इज द स्मॉलेस्ट सेट ऑफ नॅचरल नंबर्स. इट इज सबसेट ऑफ होल नंबर्स. प्रॉपर सबसेट, आणि इक्वल टूचं पण चिन्ह नाही येणार, प्रॉपर सबसेट, कारण इथे एक 0 आहे जो इथे नाहीच आहे. त्यामुळे ऑल द एलिमेंट्स ऑफ नॅचरल नंबर सेट आर इन होल नंबर सेट, बट देर इज वन नंबर 0 विच वॉज नॉट देअर इन सेट ऑफ नॅचरल नंबर्स. And that is why we call n is proper subset of w, w is proper subset of z, set of integers, z is proper subset of set of rational numbers, and this is proper subset of set of real numbers. So this is what you have done up to standard 10. रिअल नंबरचा सेट हा सर्वात मोठा सेट आहे तुमच्या नॉलेजमध्ये. अप टू 10वी जे काही मॅथमॅटिक्स शिकता तुम्ही 10वीपर्यंत, त्याच्यामध्ये हे सर्व सेट्स तुम्ही शिकत असता. मग त्याच्यामध्ये आणखी काय, आता ह्यातला कुठलाही सेट हा फायनाईट नाही आहे, ऑल दीज आर इनफायनाईट सेट्स. परंतु तुम्ही सेट थिअरीमध्ये शिकलेला आहात फायनाईट सेट म्हणजे काय, इनफायनाईट सेट म्हणजे काय, युनियन ऑफ टू सेट्स कसं घ्यायचं, इंटरसेक्शन ऑफ टू सेट्स कसं घ्यायचं, ऑल दीज थिंग्स यू हॅव लर्न्ड. दॅट आय एम गोइंग टू टीच इन दॅट चॅप्टर, सेट्स, रिलेशन्स अँड फंक्शन्स. बट आत्ता तरी हे लक्षात घ्या. आता ह्याच्या बरोबरीनेच आणखी एक गोष्ट लक्षात घ्या की मला समजा इक्वेशन सॉल्व करायचे आहेत. एक मॅथमॅटिक्सची ब्रँच आहे, त्याला म्हणतात मॅथमॅटिकल मॉडेलिंग. मग त्याच्यामध्ये काय केलं जातं की कुठलाही रिअल लाईफ प्रॉब्लेम जो असेल त्याचं गणितीय स्वरूपात रूपांतरण करायचं आणि ते मग सॉल्व करायचं. समजा ते असं असेल की मला समजा काहीतरी असं समजा दिलं मला की 14 पेन्स आहेत. ओके, 14 पेन्स आणि 10 नोटबुक्स. ओके, यांची किंमत समजा 670 रुपये आली आणि त्याच्याऐवजी मी 10 पेन्स आणि 6 नोटबुक्स घेतली आणि याची किंमत 520 रुपये आली. तर मग पेनाची किंमत काय आणि नोटबुकची किंमत काय, हे जेव्हा मी सोडवायचं असतं त्यावेळी काय करतो मी, वी ॲश्युम दॅट लेट पेन कॉस्ट्स से ₹X अँड नोटबुक कॉस्ट्स ₹Y. आणि मग इक्वेशन तयार करतो आपण. पेनची किंमत X आहे, नोटबुकची Y आहे. पहिली जी कंडिशन दिली आहे तुम्हाला त्याच्यामधून आपणाला असं इक्वेशन तयार होईल, 14X अधिक 10Y बरोबर 670 आणि 10X अधिक 6Y बरोबर 520. असं तुमचं 2 इक्वेशन्स तयार होतात. आणि मग ही तुम्ही सॉल्व करता. 10वीमध्ये तुम्ही शिकलात हाऊ टू सॉल्व लिनियर इक्वेशन्स इन 2 व्हेरिएबल्स विच वी कॉल्ड एज अ सायमल्टेनियस इक्वेशन. देर आर व्हरायटीज ऑफ मेथड्स. क्रॅमर्स रूल आहे, सबस्टिट्यूशन टेक्निक आहे, इलिमिनेशन टेक्निक आहे. आय एम नॉट गोइंग टू डील विथ दॅट नाउ. परंतु मुद्दा काय आहे की हा जो रिअल लाईफ प्रॉब्लेम आहे की 14 पेन आणि 10 नोटबुक्स यांची 670 रुपये किंमत आहे, 10 पेन्स आणि 6 नोटबुक्स यांची 520 रुपये किंमत आहे, तर पेनची आणि नोटबुकची किंमत किती. त्यासाठी मी काय केलं, इक्वेशन्स तयार केली, सायमल्टेनियस इक्वेशन्स आय फॉर्म्ड अँड आय सॉल्व्ड इट, गॉट द व्हॅल्यूज ऑफ X अँड Y. मग ह्याला म्हणतात मॅथमॅटिकल मॉडेलिंग. लक्षात घ्या. म्हणजे काय होतं की मोस्ट ऑफ द टाइम्स मॅथ्समध्ये असं होतं की रिअल लाईफ प्रॉब्लेम सोडवण्यासाठी मी त्याचं गणितीय स्वरूपात रूपांतरण करतो. आणि खूप वेळा काय होतं, ते गणितीय स्वरूपात जे रूपांतरण असतं, एकतर ते सायमल्टेनियस इक्वेशन्स असतील, or it may be quadratic equation, etc. Then you know the techniques of solving
simultaneous equations. Also you know the techniques of solving quadratic equations. Using those techniques you find the value that we are interested in finding. यालाच म्हणतात मॅथमॅटिकल मॉडेलिंग. आता मोठी ब्रँच आहे मॅथमॅटिक्सची. आत्ता आपण त्याचा विचार नको करूया. मी हे सर्व का सांगतोय की अशी ज्यावेळी मॅथमॅटिकल इक्वेशन्स तयार होतात त्यावेळी समजा असं एक इक्वेशन तयार झालं की x² + 1 इज इक्वल टू 0. हे समजा क्वाड्रॅटिक इक्वेशन आहे ना हे x² + 1 इज 0. हाऊ टू सॉल्व इट? कारण ह्याचा अर्थ काय झाला बघा, x² इज इक्वल टू -1. आता जे काही आपलं रिअल नंबर्सच्या बाबतीतलं नॉलेज आहे त्याच्यामध्ये आपल्याला माहिती आहे की कुठल्याही रिअल नंबरचा स्क्वेअर हा नेहमी नॉन निगेटिव्ह असतो. इट कॅन बी 0. 0चा स्क्वेअर 0 आहेच, पण नंबर जरी निगेटिव्ह असला तरी त्याचा स्क्वेअर पॉझिटिव्ह असतो. पॉझिटिव्ह असेल तर पॉझिटिव्ह असणारच आहे. म्हणजेच आपलं जे काही रिअल नंबर्सच्या बाबतीतलं नॉलेज आहे त्याच्यानुसार आपल्याला माहिती आहे फॉर एनी रिअल नंबर एक्स, बघा आपण असं म्हणू शकतो फॉर एनी एक्स बिलॉंगिंग टू आर काय होणार सांगा, x² इज ग्रेटर दॅन ऑर इक्वल टू 0. यालाच म्हणतात नॉन निगेटिव्ह. x² कसा असतो? नॉन निगेटिव्ह. वेन x इज रिअल नंबर x² इज नॉन निगेटिव्ह. इट कॅनॉट बी निगेटिव्ह. पण इथे तर तुम्हाला दिसतं x² इज -1. मग ह्याचं काय करायचं आपण? हा असा रिअल नंबर अस्तित्वातच नाही आहे की ज्याचा स्क्वेअर -1 आहे. मग जे रिअल नाही त्याला आपण काय म्हणणार? इमॅजिनरी. लक्षात घ्या. जस्ट यू कॅन थिंक ऑफ दॅट. इट इज नॉट एक्झिस्टिंग. नो रिअल नंबर x यू कॅन फाइंड की ज्याचा स्क्वेअर -1 आहे. म्हणून हा जो नंबर आहे म्हणजे ह्याचा अर्थ काय झाला बघा, x इज √(-1). आणि हा जो √(-1) आहे यू कॉल इट ॲज आय. त्याला आयोटा म्हणतात. आयोटा. वी विल नॉट प्रोनाऊन्स इट ॲज आयोटा ऑलवेज, वी विल से आय. पण आयची व्हॅल्यू काय? √(-1). दिस इज इमॅजिनरी नंबर. लक्षात घ्या. आय इज इमॅजिनरी नंबर. इट इज नॉट रिअल नंबर. रिअल नंबरमध्ये असं कधीही होऊ शकत नाही की त्याचा स्क्वेअर निगेटिव्ह आला. आय इज इमॅजिनरी नंबर. लक्षात घ्या. आणि इथून कॉम्प्लेक्स नंबर्स हा विषय सुरू झाला. इमॅजिनरी नंबर आहे म्हणून मग काय म्हणणार आपण? कुठलाही कॉम्प्लेक्स नंबर कसा लिहिणार आपण? तर तो बाय युझिंग आय. a + bi. दिस इज द जनरल नेचर ऑफ द कॉम्प्लेक्स नंबर. झेड जनरली लिहिलं जातं. झेड इज a + bi. त्यातल्या आयची व्हॅल्यू काय आहे? √(-1). आता संपूर्ण चॅप्टर जो आहे तुमचा कॉम्प्लेक्स नंबर्स तो ह्या गोष्टीच्या भोवती रिव्हॉल्व होत राहणार की आय इज इक्वल टू -1, I² इज -1 एटसेट्रा. सो आय विल इरेज धिस पार्ट नाव. दिस इज ऑलरेडी आय होप यू हॅव रिटन. नसेल तर हे व्हिडिओ लेक्चर आहे. यू कॅन गो बॅक अँड अगेन सी व्हॉट इज बिंग रिटन. मुद्दा आता काय झाला बघा. यू हॅव गॉट न्यू नंबर कॉल्ड ॲज इमॅजिनरी नंबर आणि त्याची व्हॅल्यू काय? √(-1) किंवा or what I can say I² is equal to -1. लक्षात आलं तुमच्या? मग हा जो नंबर आहे त्याचा वापर करून आपण एनी कॉम्प्लेक्स नंबर is of the form z is equal to a + bi, where what is I? I is equal to √(-1). Any complex number is of this form, √(-1). हा मुद्दा त्यातला लक्षात घ्या. आणि मग आपण काय म्हणणार? a आणि b हे काय आहेत बघा? दे आर रिअल नंबर्स. a आणि b हे रिअल नंबर्स आहेत. वेअर वी कॅन से a and b आर रिअल नंबर्स. म्हणून आपण काय म्हणणार बघा, हा जो झेड हा नंबर आहे ना त्याचे दोन पार्ट्स आपण करतो. रिअल पार्ट ऑफ झेड REZ ते म्हणजे A आणि इमॅजिनरी पार्ट ऑफ झेड IMZ म्हणजेच B. हा जो पार्ट आहे ना ज्याच्यामध्ये आय नाहीये तो रिअल पार्ट आणि आयचा जो कोइफिशियंट आहे हा जो आयोटा आहे त्याचा कोइफिशियंट दॅट इज B आणि दॅट इज कॉल्ड इमॅजिनरी पार्ट. म्हणजे फॉर एक्झाम्पल बघा 4 + 3i हा नंबर समजा मी लिहिला. समजा मी याला Z1 म्हटलं. Z1 इज 4 + 3i. व्हॉट इज इट्स रिअल पार्ट ऑफ Z1?
You can say real part of Z1 is 4, imaginary part of Z1 is, how much it is? 3. Coefficient of iota is imaginary number. Imaginary part of that. Imaginary number म्हणजे I. समजा तुमचा कॉम्प्लेक्स नंबर असा असेल -2 -7i. Tell me what is, so this is your Z2 suppose. So what is real part of Z2? Real part of Z2 is just -2. And what is imaginary part of Z2? Imaginary part of Z2 is -7. So जो काही आयोटाचा कोइफिशियंट असेल तो इमॅजिनरी पार्ट. So in this particular lecture, I have explained you the development of number system up to the system of number system of complex numbers, set of complex numbers. How the complex number is written, a plus bi. मग त्याचा रिअल पार्ट म्हणजे काय, त्याचा इमॅजिनरी पार्ट म्हणजे काय, या सर्व गोष्टी आपण या लेक्चरमध्ये डिस्कस केल्या. आय होप यू एन्जॉयड दिस लेक्चर. We will continue this in the next lecture. Thank you.